विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीच्यानी प्रस्तुत करचे स्वावलंबी पावला कार्यक्रमास मी सुचित्रा नायक उद्दमाजालू मोगाचे येवकार. आत्तांच्या नेकरांस आम्ही घरा केल्ल्या काणे देतो कोडले चीक एकदाच तोंड तेवणी करतात या खावे करवायचंय म्हणून त्यानंत एकदा बाहेरसून हाडा बघ्या पुरा खाली होता. आम्ही एक जंक फूड काय म्हणतोय पिझ्झा होऊन दे बर्गर आणि तयार करून असले ज्यूस ते पुरा नेकरा म्हणणे तोरल्यांसो मस्त इष्ट होतात. त्या आरोग्याचं हानी म्हणून गोत्तासल्यारो जिबेची रुची ते सोडवा ऐकत नाही. जाल्यार आरोग्यास केदोनो एक सात्विक आहार लायक म्हणून सांगून पुरोसो गोत्तासलो विषय. आम्ही दकल्या दर्शनत एक मीठ मिरी आंबट त्या पुरा रुची ಒಟ್ಟು ರುಚಿ ಗೊತ್ತಾಸೋನು ते चीकी उणे करीत सात्विकतेच्या वर गेल्यार आरोग्य केदोनो लायकर असता म्हणूचे एक सांगणे. तशेंत एक सांप्रदायिक खाण्याच्या ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿ ದೇವೆ आमचे ಒಟ್ಟು सोयरी होऊन आयली सा आशा नायक उद्दमाजालू. आशा, तुम्हाला या कार्यक्रमास पूर्वक स्वागत. नमस्ते. आशा तुम्हास पूरा एक पाकतज्ञ होऊन चिरपरिचितದಲ್ಲಿ बायको या तियलगे आज त्यात विषयांत संवाद करूया. आशा, तुम्हाला एक रांदपांत किती वर्षाचा अनुभव? मी साधारण 7th क्लास असताना ते स्टार्ट केलं सा रांदवेक. म्हटलं राज्याच्या घरात जाताना ही मामी तिच्या अम्माच्या घरात येत होती. त्या टाईमवर मला आजीन चिक रांदपाचे बग्गे गावणे घाले मग भाकरी भाजीचे कसे करंबट पुरा तीन शिकवणे आधी दर्शन होतं असं एक टच्चा रांदचा म्हणून सांगून. आता तुम्ही यूट्यूब चॅनल एक केलंसो नायक्स किचन म्हणून सांगून त्यास तुमच्या प्रवेश केला रीतींत जाल्ल्या. मी इन्नर विसलो बदसा तर ते एक व्हॉट्सअपांत मेसेज येयला कॉम्पिटिशन आसा तर म्हटलं कोरोना टायमार झूम इन टीव्हीचे एक केलं त्या कॉम्पिटिशन पण ते मी पुनर्पोली साराचे म्हटलं रातांब्याचे साराचे व्हिडिओ करून घातले. त्याची की व्ह्यूज चढ आयला खुशी होती. तो म्हणजे भाव असा रेशम तिने म्हटलं तुला युट्यूब चॅनल करवत गो लायक वन असं तर नेकरांनी माझी दक्कली की भारी इंटरेस्ट तसं युट्यूब चॅनल तिने क्रिएट केलं. होऊन दे त्या तुला मस्त हेल्प झाला. आता तुम्ही तुमच्या चॅनलांत काही ना पुरा नमुन्याचे खाणे करून दाखवलं असो एक दोन नावा. मी म्हटलं फस्ट स्टार्टिंग ही अल्वाची पाला तोटास जाताना कामास जाताना मस्त अल्वाची पाला गावली माझी लेंकेनी दोघं नेऊन अम्मा एक रेसिपी घालया कोण घालून असत नाही आंबड्यानी पुरा घालणं एक वीट काढ घालया म्हटले. तसं मी घातलंय थोडंसं मी होगीत राहिलो सबस्क्रायबर पर होईनात असं म्हणते एडिटिंग पुरा ऐकताना नाही. तसं नेक्स्ट मी ही वडाची पानाची पातळले तोटान असताना थोरली पानं गावली ते बघून होताना कोणाच गावत नाही त्याची एक पातळाची रेसिपी करून घातलंय. तर त्यांना सबस्क्रायबर चढ वाईट आले पूर्ण सांगितले कंटिन्यू करू होतो म्हणणे. त्याला कर तुम्ही वडाच्या पानाची पातळी पालांची शाक पुरा आदिला कानाच्या आणि त्याला तुम्ही तेंतू पुढे जायत असो काही नाही घर काय ते होतं तरकारी कांडी लगायत बोंडी कारेनो घर गौले ಎಂತು ಟ್ರೆಡಿಷನಲ್ ರೆಸಿಪಿ ಒಂದು ಗಾಲಿತ आत्तांचे जनरेशन अंत पुरा इसरून जायत असत आदिले रेसिपी काही होत नाही आत्ताचे नवे नवे खायत असत तसं आदिला गाल्या आत्ताचे जनरेशन नेकरा सोयची की एक माहिती कळते आणि ते टेस्ट बघायचे इंटरेस्ट होता. तुम्ही आत्ताच ಎಂತು केलं दायजे वेळेचे कोस्टल शेफ कॉम्पिटिशनच केलं सो दायत असो नाही वय त्याचे एक अनुभव मस्त एक वाटून होते. दहीजी वर्ल्ड अद्दी मला सुवर्ण चॅनलचे ऑफर दिलं ते 2 पटी साधवले एक दीपावलीचा आणि नवरात्री उत्सवास सी काही चंद्र ओटू मला त्या टाइमवर तिने आदल्या असं सांगितलं रे नेक्स्ट डे मला रीच होऊन शूटिंग स्टार्ट व्हायचंय मॉर्निंग त्याची की प्रिपेअर करून ॲग्रिकल्चर फॅमिली दरम्यान वीत ही नेकरांचे पुरं बघून घेऊया होता. तसं 2 पटी मिस झाल्या आणि नेक्स्ट टाइम मी असताना तुझे डेट सांग येऊन अडिगे करावं. आता ಎಂತ तुमचे कसे अनुभव एक दहीजी वर्ल्ड ऑडिशन होतले सुमार जण होते एक ट्राय करूया सांगून केलं बघताना ऑडिशन तुम्ही काशी येऊन गेलं जनास मस्त खुशी झाली ते जड्जांस मी स्टुडंट प्रिन्सिपाल पर होते मिलाग्रीस कॉलेज तिथं सेलेक्शन झालं नेक्स्ट राऊंड शूटिंग आता परवास एक शूटिंग
म्हणजे तुम्हाला ऑल दी बेस्ट प्रतिबिंब ತಂಡाच्या वतीन सर आम्ही आता एक ते पोरं बोललो असा बरेचशा फोन मात्र त्याच्या गुर्तासलो म्हटलंय मी आता त्याचे एक पूर्ण परिचय आम्ही त्याला सांगतो विचारून घेऊया आशा तुमचे एक परिचय सांगू त्या माझं परिचय म्हणजे अम्माचे घर दारंद कोको अज्जीचे घर चीमुल्लो लिंगपालू पिज्जेचे घर मी आम्ही तिघे जण नेकरा थोरलो माझे भाव हरी शिवन हरिप्रसाद सांगतात नेक्स्ट मी त्याच्यापर्यंत देऊया सांग ताताव दिलं त्याच्यामुळे मी की कॉलेज मला ಬೇಗ ಹೊರಟಿಗೆ झाली ಕಾಲೇಜ್ ಟೈಮ್ ಬರುತ್ತೆ ಸೆಕೆಂಡ್ ಪಿ ಯು ಸಿ आता 17 ವರ್ಷ ಹೊರಟಿಗೆ झाली त्या टाइमवर ಹೊರಟಿಗೆ झालं पुढले कुकिंग स्टार्ट दोघं नाही करा माझे हस्बंड ಕೂಡ ಕೃಷಿ मला उद्दमजालू पुरा कृषी करते कसं हस्बंडाचे नाव शांतराम नायक ते ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ ಅಂತ ಭಾರಿ ಫೇಮಸ್ ನಾಂದರ್ಸು ते ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ ಅಂತ मस्त तोट आणि लावून तर तू तसवीच हार्ड वर्कर त्याच्या ओट तू त्यांच्या ओट मी धावून मला अग्रिकल्चरचे अभ्यास होऊन त्यांच्या ओट तुम्ही काम करीत कृषी झालं त्याच्या प्रांत मिगेचे तुमचे आता युट्यूब चॅनल असा मी इनर क्लब ಅಂತ मला जॉईन झालं सो मी आणि कसं इंटिरियरचे मी इंटिरियरचे बिझनेस करतो घरचे पोरे इंटिरियर वार्डरोब लगायचं मॉड्युलर करीत असो मंत्रागार आले कन्स्ट्रक्शन झाले आता त्यांचं तुम्ही आता सांगितलं इनरवेल क्लबांत असा म्हणून सांगून या कैल्या रीतींत काम करता ते फ्रेंडशिप आणि सर्व्हिस म्हटलं या सामाजिक कार्यक्रमात आहे पुरा सोशल सर्व्हिस इनरवेल क्लब बसून म्हटलं मला माझे फ्रेंड ऐकलं क्लासमेटचे आईस फोन केला तू जॉईन होते नाही बा मी जॉईन होत नाही तर तू परत रोरली तसवीची डॉक्टर फॅमिली ज्वेलरी फॅमिली पुरा मी घरात असोची ॲग्रिकल्चरिस्ट मला तेवढे समाव येईना तो मला चिकूड येत नाही समाव येईना मला कोण व्यान्य देईना मी त्या थिंक केलं तिथं नाही ती त्यांचे मी इग्नरवेल क्लब बस 1 महिना घेतलं तो सहाना त्या टाइमवर प्रेसिडेंट होते सेक्रेटरी विजयलक्ष्मी अक्का ती ती सांगितलं तू नाही मला तो मस्त ॲग्रिकल्चर झाल्यावर त्याची काही बाहेर तुला पुरा कॉन्टॅक्ट होतात मस्त क्लोज होतात पुरा तू एकदा जॉईन पुढे जाऊ तुला स्टेज फिअर येत नाही प्रत्येक फील्ड असं तुला जनरेशन ಅಂತ प्रत्येक कसं पुढे पुढे जावं स्टेप वाईज स्पीच करे तुला कला पुढे सांगून तसं मी जॉईन झालो जॉईन होय कारण तास वेळ ನೀನೇನು ಕೇಳು तू जनाचे कॉन्टॅक्ट हवे त्याला तू बाहेर दा इनरवेल क्लब ಸೇರಾವು त्यांच्या मी तर जॉईन झालो त्यात इनरवेल क्लब म्हटल्यार बायकांचं दादे पुरं ओट्ट असतात खाली बायका मात्र स्विच यांतो ते सेपरेट इनरवेल क्लब म्हटल्यार एक इंडियन ती येऊन एक 100 वर्ष झाली आमच्या पुत्रांत ती येऊन 50 वर्ष झाली ते एक रोटरीचे अंडर ಅಂತ त्याची संस्था आहे बायकांच्या मात्र फ्रेंडशिप मी आश्रमास मस्त डोनेट करतो आम्ही आता तुझ्या क्लबांसून तुम्ही बायकांचे बायल मनशांच्या आहेत म्हणून सांगितलं हिंतो बायल मनशांस एक आत्मनिर्भर व्हावे त्यांचे एक स्वावलंबी व्हावे तुमचे इनरवेल क्लब कैल्या रीतींत सहाय करता सपोर्ट करतात की त्यांना ओन बिझनेस करे ओन डे प्रत्येक कसं ते एक अनुभव त्यांचे एक्सपिरियन्स शेअर करून घेतात की पुढे सपोर्ट करतात आश्रमात पुरं जाताना पुरं प्रायची पुरं असतात मग आमचे फील होतं आमची नेकर असित करतात तर आमच्या नेकरास एक शिकवत पुरं असे असं प्रायची तुम्ही लास्ट मोमेंटवर प्राय होतं ना तरी प्रायाचे अम्मा अप्पासानी लायक वगवे सांगून आम्हाला अनुभव गावतो एक जीवनाचे अनुभव वाटतोय आणि तुम्ही त्यांत घरसून बाहेर येतो कोडले तुम्हाला एक धैर्य आत्मनिर्भर पुरा त्यांचं शिकवता नाही स्पीच करे वंडे रप्प इन्फ्लुएन्स विषय आता थोरवरलं मनुष्याचे कॉन्टॅक्ट असता तसे आम्हाला एक परिचय होता परिचय पूर्ण म्हणजे लॉयर असत डॉक्टर असत असत पूर्ण मनाचे मनुष्य असत तसं आम्हाला एक खुशी येते म्हणजे ते तुम्हाला कृषी का तुम्ही आता तुम्हाला त्या कैल्या रीतींत उपयोग झाला आता इनरवेल ಅಂತ जॉईन झालो त्यांतो बायल मनशांत असवायची तू एक बायल मनीस होऊन तुला त्या कैल्या रीतींत उपयोग मला ते ॲग्रिकल्चर संबंध पडतावले माझ्या फ्रेंडाचे शॉप असतात मी मला अश्विनी मुली पुरा ती मस्त सपोर्ट करतात पुढे दा बोलवायचे या टाईप बोलू कृष्णवेणी मुली असा लास्ट टाइम मला
ऍग्रिकल्चर कृषी मेळान पुत्रांक तरला कृषी मेळ ते एक अवकाश द्याला क्वेश्चन पूर रेडी करून द्याय सांगितला मी काही होतं क्वेश्चन रेडी करून दिली मामींचे लगी दिली तरकारीस किती महिने हवी एक तरकारीस किती किती टाइम घेता मग रेटाचे बग्गे त्याच्या बग्गे पुरे मस्त स्टुडंट असं विचारायचे बरी क्वेश्चन रेडी करून द्यायचं सर तू तुला हेल्प झालं मला साधवतात जडचिवनो सावतात मार्ग घाल्या परत ऍग्रिकल्चर म्हटल्यावर मी पुरंत वाचसा तसं कामाची वाटतो काम करून होत तसा आणि तुला एक धैर्य द्याला इंटरव्ह्यूला सांगून पुरं बाहेर येऊन पुरं समाजात एक बेरीवच्या बरे धैर्य गावलं नाही त्याप्रमाणे तुम्ही सांगितलं आता इंटिरियर डेकोरेशनचे पार्टनर होऊन असा मग सांग त्याच्या बघे एक थोडे सांगू इंटिरियर मी आमच्या घरचे कन्स्ट्रक्शन करताना असे सर्च करताना मला इंटिरियर डिझायनर गावलो त्यानंतर तू स्टार्ट कर कॉन्टॅक्ट आम्ही करून देतो वर्क आम्ही करून देतो वर्कर्स असं तर डिझायनर असा इंजिनियर असा मी जाऊन साईट दावनो कसलं प्रवार कोई मेजरमेंट काढून मी कोटेशन देऊन घरचे काम फिनिशिंग इंटिरियरचे इंटिरियरचे कसं पोरा तुम्हाला करून देतो हो ते ऐकलं तुम्ही आता सुरू केलं मात्र नाही तुम्हाला थोडी घराने केलं एक 10-15 घरं आली आता एक 3 घरं असत हो दे लाईक आता तुम्ही एक कृषी प्रधान कुटुंब तुमचे ते आता घरचे काम असतात घरान तो एक आता कृषी म्हटल्यापर्यंत घरा दोन कामाची ते असेल नंतर घरान ते एक रांधवायचं तुमच्या यूट्यूब चॅनलान ते एक रांधवायचं येईल आताचं तुम्ही कोस्टल शेफ कॉम्पिटिशनास गेलो हे 3 नमुन्यांत 3 कडचे रांधपान तुम्हाला कसं तरी एक व्यत्यास दिसताय पोरांनी एकच ब्लॅक होत आहे व्यत्यास घरात मस्त कसे राहणार खावं युट्यूब असताना किचन नीट हवे पोर सेट करून खाऊ टाइम मस्त घेता मग युट्यूब चॅनल असं कटिंग पूर माझी नायकरा करून देतात नायकरा 4th स्टँडर्ड जर दोघं रांधतात थोरल्या माझे लेंक शिकले नाव अनन्य दक्ले अमूल्य दक्लेन पूर युट्यूब चॅनलचे पूर एडिटिंग करायचे अमूल्य मग मामी मस्त हेल्प करतात काहीतरी रेडी करा असल्यावर पूर रेडी करून देतात मी मस्त काम करतात घरात एक गडी बसत नाही मामी पुरं घरा किचन आणि तोंडे प्रत्येक कसं सपोर्ट नसत हजबंड कुठं असत ते कुठं लायक कुक करतात स्पेशल रेसिपी सांगतात आज या कर काहीतरी टाइम बघितलं याच्या हलू करवत याची घोळी करवत तुला एक रेसिपी सांगून दिलं बरं होता रेसिपी बेंडेकायची पुरा रेसिपी ती मी सांगत कोळी मिऱ्या गाणे एक गाल व्हिडिओ आशा तुमच्या त्या एक जीवनाच्या वाटेंत कृषी होऊन दे नंतर एक समाजमुखी कामं करीत असो काही ना तरी तुमच्या एक उडासा रोजची सर केल्या क्षण केला तरी आयल्यास आहे हा क्षण आयला असा लास्ट टाइम कृषी मेळा झालाय थोरलं वटर झालं पुत्रांत तंतू एक मला क्वेश्चन रेडी करून आणि ज्युरी व्हायचे एक अवकाश गावलाय इडी दिस स्टेजर त्या प्रोग्राम भारी लायकर झालाय लायक चान्स तुमच्या चान्स एक आता तुमचे एक कृषी प्रधान कुटुंब कृषी असता आणि तुम्ही घरसून बाहेर सरता पोराकडे ते नाही तुमचे काम कसं तरी असतात मग त्या आणि इस्लाचे काम असतात तसं नाही पोरं असताना घर सोडून बाहेर जातं कुठले ते एक केला पडते तुम्हाला तुमचे एक प्रश्न माझे काय म्हटल्यार तुमच्या गोवाचे सपोर्ट कसं तुमच्या घरच्यांचे आणि तुझ्या घरा लागी मस्त घरा नेऱ्या म्हणतो ने त्याच्या प्रांत एक समाज बांधव त्यांचे पुरं एक सपोर्ट कसं तुझे प्रोत्साहन कसं असतं सपोर्ट गोवाचे मस्त असा मग आमच्या घरात मामी असत मस्त पाप ती मस्त काम करायचे मेकराव मग आमच्या कुटुंबाची लग्गी करा लागची पुरं मस्त सपोर्ट होऊन असत क्लोज होऊन असा पुरा फॅमिली कुटुंबाची पुरा प्रत्येक कार्यक्रम असो ಒಟ್ಟು ಅನ್ನಿಸ್ತು ಸಪೋರ್ಟ್ ಮಸ್ತ್ ಸಪೋರ್ಟಿವ್ मग बाहेर लिमताना केला कमेंट सांगायचे असतात निगेटिव्ह सांगतात केला यूट्यूब चॅनल केलाय नाही काही काम नाही क्लब ಅಂತ ಸೈನರ್ ಕ್ಲಬ್ ಸೋಷಿಯಲ್ ವರ್ಕ್ मी स्कूलचे वाईस प्रेसिडेंट ಕೂಡ वेतानी स्कूलचे तंतू ಕೂಡ मीटिंग त्या प्रोग्राम पुरा असतात हे जनाने लागतात कसं काही काम असत नाही त्याला आम्ही घरातल्या पोरं काम सेट करणं तोटाचे ओंडे अडिगेचे ओंडे चिके सेट करणं बिग्गी बाहेरले काम असतात तर तुम्ही नेगेटिव्ह
ऐकलं सोडून झालं ते नाही सांगताना तुम्ही नेगेटिव्ह ऐकलं मी तर ऐकते या स्टेप पास यावे कारण मतलब आम्ही पॉझिटिव्ह होऊन घेतो एक लाईफ आणि चॅलेंजिंग होता होऊन दिला ऐक त्याच्यात दोन हवे नाही. आता तुमच्या घरांत शांतण्यासो बाय बहिणी मस्त म्हणजे तुमच्या घरांत बायल मनशांची संख्या चढ होय. तुझ्या घरा होती का तुम्ही 4 जण बायच्या शांतनाची बहिणी अगदी मस्त जण होती मी बघितलीच होतं तसं त्या एक घरानं मस्त जण बायकांचं एक संख्या असताना ते एक बायल मनशांचे एक समानतेच्या ಬಗ್ಗೆ कसं होतं तुमचे अभिप्राय कसा त्याचे समानते म्हटल्यावर ಒಟ್ಟು ಪೂರ दादियो बायकाम सांगून थिंक करीत नाही मग तर एकतल्या पुरा ಒಟ್ಟು काम करायचे पुरा ಒಟ್ಟು नसलं मी तसं इक्वल होऊन बघित होती पुरा तसं दादी म्हणून सांगते बायका म्हणून सांग नाही सेपरेट नाही ते नाही तुम्हाला तुमच्या आता मेकरा आम्ही पोरं कसं तरी स्पेशल तिंडी प्रकेला ಒಟ್ಟು बसून खावायचे आम्हाला त्या थिंकिंग येत नाही घरा येत नाही नाही वय आता त्यानंतर म्हटल्यार एक बायका असं तुमच्या घरात तुम्हाला असं समानता गावता म्हणून सांगत असं होतो मी वय दानेरो एक समाजांत होऊन दे काहीतरी एक मुलांत बायकांचे समानतेचे हक्कून संती काही त्यांचे एक गावात नाही वंचित होत असा म्हणून तुम्हाला काहीतरी लेखतावे तुम्ही ಕೆಲವುಗಡೆ ಅಸ್ಸ म्हटल्यार बायका सांगणं चिकी दूर होतात पोरं दादी तर पुढे जाऊन काम केल्यानं मी आत्ताची जनरेशन पुरं नाहीतर आत्ताच्या जनरेशनाची पुरं इक्वल होऊन म्हटल्यार कामां जातात घरचे काम करतात बघू गेल्यावर बायका तर चढ काम करतात घरचे क्लिनिंग लगायत तोटा सोंडे आता बाहेरल्या ऑफिशियल काम सोंडे घरचे काम करून जातात तसे इक्वल आत्ताच्या येतची की असा असा होता नेमाना हल्ली वय वय तेव्हा पुरा आता कृषीचे तुम्ही मस्त कृषीचे बोलले तसं तुमच्या कृषी जीवनाच्या ಬಗ್ಗೆ थोडं सांगते मला कृषी म्हटल्यार मला वाईट होतं 18 ವರ್ಷ झाली ती मस्त ಬೇಗ वाडीक झाली इनी 18 ವರ್ಷ यांचे कृषी लाईफ स्टार्ट केलं ते मामाचं प्रायदालीन सांगून चिकी पायाने पुरा दुखून सांगून तिने फुल घरची जबाबदारी रेटल्या तू पूत बिगी घरला लगी तोट बिगी वीरमंगल ಅಂತ चिकी नेची बरीच पुरा तोट असा तसं ते दावून येऊन गादे सुन कवा ते पुरा लावून गादे अंत चिकी लायक पोकलाने पुरा मस्त हार्ड वर्क कर तसं होऊन मी ಒಟ್ಟು वाईट झालं बट असं ಒಟ್ಟು चिकी दावून मी ऍक्च्युअली आमच्या घरात कृषी नाही ते नाही अन्नाचे सॉफ्टवेअर नाही ना अप्पा गॅरेज आणि परत तसं मी यांच्या ಒಟ್ಟು जाऊन मला चिकी अनुभव झालो गौरव होती त्या टायमार 4-5 गौरव मी यांच्या ಒಟ್ಟು ते कोयती येऊन द्यायचं 4 सायरी भरा असं पॉपला यांचे स्प्रिंकलर घालं आता मला पॉपला तुम्हा कळतात पॉपला सोडल्या कळतात तसं कामाची ಒಟ್ಟು आम्ही दोघं गोबायनं हार्ड वर्क करतो आम्ही इडी दिवस जर कामाचे ಒಟ್ಟत असतो का बेग रांदा पाणी पुरा सेट करून वेगळी मामी तेवढी करतात काम हुशार असते प्रायदाली साधणार त्यांचे मी ओवायचे काम करतात तसं म्हणून तोटांत माझी नेकर असं शिकवलंय असं अडिगे लगायत पॉपलांचे तोटाचे कसे सांग तर आत्ताचे जनरेशन नेकरास तोट असता येतच नाही म्हटलं त्याचे एक पॉपलांचे ओढे पैशांचे चिके नेकरास व्हॅल्यू करता एज्युकेशन आता पैसे प्रमस्त नाही मॅक्रासची कळत कुठले मग किती सेविंग करतात प्रत्येक कसा एक उपयोग पॉपलांच्या उपर तुम्ही काम करतो आम्ही चिडामस डेली वर्कर्स नाही चढीतो मी आणि माझे गोत काम करतो मस्त पॉपला प्रकारता 10-15 जण कामाचे असतात सकाळी बेग रांधप करून नेऊन द्याय असतात म्हणजे तोटांत काम करीत असतात तुम्ही आता तुमचे तोटांत तुम्ही घरास अनुकूल तरकारी केला होता काही ना म्हणायचे तोटा तुम्ही असं कोक्को असा मी दक्ले विरिया तरकारी डेंगे वयंगी तरकारी आम्हाला हवेदೆಲ್ಲ म्हटल्यार तरकारी करतो आम्ही चिक आरोग्य असोंडी आतांचे जनरेशन आणि सावयव करून आम्हाला हवेदೆಲ್ಲ बरी यूज करीत असतो आता रांदपाच्या विषय असेवी आम्ही एकदा जमरांत चढी आम्ही घरांत पुरा बायकांत रांदपाच्या कोणे म्हणतो कुठे ती बायकांत असायची म्हणून सांगून त्यानंतर आम्ही जमरांत बघूया जमरांत पुरा दादी असायचे रांधाप करायचे नाही त्याचे कारण काय तरी तुम्हाला सांगू तसं आहे आधीले जनरेशन कसं केलं ಗೊತ್ತಾय ಬಹುಶಃ ಕ್ಯಾಶ್ ಪಡ್ತಿತ್ತು ನಾ ಸಾತು ಮೈಕಾಂಚಿ ಆಕ್ಚುಲಿ ತಸೆ ಅಸಾನ ಕ್ಯಾಶ್ ಪಡ್ತಿತ್ತು ಮೈ ಬುಕ್ಕಡ ಕಾಮಿಡಿ ಕೆಲ್ಲ ते हेवी
अंचल थंय पुरा बायका असं वयत नाही थोडं आधी आत्ता पुरा तेवसून तू सापतात ट्रॉली पुरा वय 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 ती थोरोरली अंडी पुरा शिफ्ट करताना बायका असं गर्भकोशास पुरा चिके प्रॉब्लेम येता म्हणून त्या थिंकिंग करणं कशा दादी येत चिके वय वय ते मी तुला 100-200 जणांची ती अंडी म्हटलं मस्त तोडली ना मी बायका असं पुढे जावं म्हटल्यार आत्ता पुरा बघतात कॅटरिंग पुरा आधी म्हटल्यार जॉईंट फॅमिलीने दाव्यात असत नाही एका घर 50 शेर पुरा असल्यार या घरचे ते संराध नसते सदी ना रांदे मस्त तरकारी मी ती पुरा मत्तीची मडकी पुरा कोक्को प्रकार तसं बायका असं असा ना दाव्या आरोग्याच्या दृष्टीने तो आणि अद्देला कानांत त्या एक बायकांचे एक मिती म्हणून एक असत तसं असं लोपेरे असायचं. आता तुम्ही तुमचे चॅनल आणतं यूट्यूब चॅनल आणतं चडी तो आम्ही बघतली पुरा घरागाव्याची वस्तू कैली पुरा असत तर सांप्रदायिक शैली म्हणताने त्यानं म्हणजे रांधाप तुम्ही कसं ना कारण तीन तर गाणवे आता नवी नवी मस्त असतात बघ ती तुला गाणवत की नाही त्यांचे म्हटल्यार आतांची रेसिपी पुरा मुदेर पुरा मसाला ಐಟಮ್ पुरा गालनास्वेची अद्दिली ओल्ड रेसिपी पुरा अल्वाची पाला कांड्याचे कुसुंबूरू पुरा ಕೆಲವು ನಮೂನೆ रेसिपी गावता ती आत्तांची नायकरास गोत नाही ती पुरा इसरून जायत असत आतांच्या जनरेशनाची पुरा ती ट्रेडिशनल रेसिपी पुरा जनास इसरून द्यावे का आतांच्या जनरेशन सुमार ಐಟಮ್ चटणी पुरा कैला नमुने चटणी करवत ऍक्च्युअली कोरोना टाइमार पुरा आमस पुरा एग्रीकल्चरचे पुरा काही प्रॉब्लेम नाही तरी एक बोंडी घेवल्यावर त्याची काढून चटणी वाटी तर केला नमुनेची बिब्बी चंक्री चटणी पुरा गावतात हे आत्ताच जनरेशन असं बिब्बी चंक्री चटणी काय ते ऐकूनच तसा ना ते एक कसं हळे ಬೇರು एक त्याचे एक या मूल एक असून सांगून ಗೊತ್ತ असून देऊन सांगून कळताने खुशी होते करेक्ट करेक्ट तुम्हाला सुद्धा तुम्ही ट्रेडिशनल तर सांगता आता पुरं एक मॉडर्न याच युग आमच्या तुम्हाला ट्रेडिशनल रेसिपीच्या आहेत काहीतरी एक बिझनेस करायचे प्लॅनर होणे असं तुम्ही सांगितली वर्जन तुला क्लास स्टार्ट करू आता सांग बाकीचे गावात तर टाइम गावत नाही सा आणि आता एक्झाम मी की स्टडीची की त्यांची होतो हा होता ना तसं पुरेकडे वारीची की कष्ट होतो आणि तोड समयपर्यंत बघ एक प्लॅन घाल असं आम्ही येतो पुरा आत्ता पुरा क्लाउड किचन कॉन्सेप्ट आता मस्त चालते तसंच ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुमचा अभिप्राय कसा क्लाउड किचन ಅಂತ आता पुरा ऑनलाईन ಅಂತ त्या ऑनलाईन ಅಂತ मानतात आत्ताच्या जनरेशन ಅಂತ आत्ताचे फूड वेसेवे मला म्हटलं आधीला मी मला ट्रेडिशनल फूड लाईक केलं मी तसं पुरा क्लाउड किचन ಅಂತ गावत नाही तसं पुरा असल्यावर क्लाउड किचन ओके लाईक क्लाउड किचन ಅಂತ एक ट्रेडिशनल रांधपाचे काहीतरी ऑनलाईन बिझनेस केल्यावर लायक तुमचा अभिप्राय तसा लायक म्हणजे पुरांसो त्या एक परमोड गावोंदे सांप्रदायिक शैलीचे एक खाण्याचे परमोड पुरांसो गावोंदे होण्याचे तुमच्या मेन आहे त्यांचाच जाता आणि आतांची तरुणीची आडवा पुरा म्हणत नाही मी जाणार चढी तो ना यांचं पुरं एक कृषीच्या त्याच्या प्रांत एक रांधपाच्या कोड म्हणजे ठीक आहे पार्टी सर्वचे असेल ना केलावकडे आम्ही बघतो त्याला रांधपाच्या कोणाच दावे इष्टच असत नाही काम तोटाच उतरतच तर नाही तसले पुरा मी ॲडव्हान्स आम्ही तर ॲडव्हान्स तसलेच ॲडव्हान्स तसल्या युवा पिढीगे असं तुमचे काय तुम्ही काय सांगू इष्ट पावता जर घरा कृषी असल्यावर चिक अप्ಪ ಅಮ್ಮ ಒಟ್ಟು ಇನ್ವಾಲ್ವ್ होवे किचन ಅಂತ ನಿಜವೂ ಅಂತೀರಿ अम्मा दाईत असताना चिकी हेल्प करावे कटिंग करायचे ओंडे किती वाचवे असं ओंडी ती पुरा दिवस वाचवून असत नाही ती रूमांत वाचन तर चिकी तरी टाइम वेस्ट करतात त्यावेळेला असं या क्लिनिंग मग कटिंग मग चूर कातली कांचून देवीचे तर चिकी अम्मा असं हेल्प होतो रप्प करतात नाही रपरा ಒಟ್ಟು लागून करताना काम वाटून जातात अडुगे 1 घंटे व्हायचे तुला तुम्हाला अर्ध घंटेने अडुगे होता मग बेग बेग होता ही नेकरस पुरा कटिंग पुरा आत्तांचे असं कळत नाही माझे दोघं नेकर असो पुरं शिकवलं हा रांधा दोघं असो एक्सपर्ट त्याला करा म्हटल्यार तुम्ही फ्री असल्या टायमांत थोड्या तुम्ही कृषी होऊन दे तोटा सुताराचे काम होऊन दे नाहीतर रानपास दाया होऊन सांगायचे तुम्ही थोडं थोडं त्या एक म्हणून हव्यास होऊन घेतल्यावर लायक म्हणून सांगून नाही आणि एक अशा काय ते गोष्ट आता तुम्ही रुची खाणे करता सांगत असा तुमच्यात आता घरा नाही तर असं तर विचारचे मी एक रुची होऊन केलं खाणे
खाणं काय असं त्या घरच्या मनशांस ಒಟ್ಟು करता एक फॅमिलीस ಒಟ್ಟು करता म्हणून सांगूच ऐकलं असं ते वय निजे नॉर्मल होऊन जेवित असताना आम्ही एककले ते जेवतो स्पेशल तिंडी केल्या टायमार खाणे केल्या टायमार आम्ही पुरं ಒಟ್ಟು राऊंड बसवलो तिंडी पुरा करून वेग करून ಒಟ್ಟು बसवून खातो खुशी इंगडत असते त्याला कर लायक रांदाप रुची रांदाप असतं कुठले जण ಒಟ್ಟು सहज वय म्हणता तुम्ही तुमच्या घरात अनुभव झालेच नाही आता आम्ही तुमचे केला फोटोज आणि संग्रह केले असत ते आता डिस्प्ले करतात त्याच्याबद्दल तुम्ही 1-2 उत्तर सांगावे नायक्स किचन ती माझी मामी ते पत्रड करीत असताना रेसिपी घालताना तो फोटो पाष्टाचो युट्यूबाचे नेक्स्ट माझे नायक्स किचनाचे ते पत्रड असतात ते वय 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 ते काल एक माझी बसला पुंडी रेसिपी इंस्टाग्राम अंत 4 लाख लगी आयला व्ह्यूज ವೈರಲ್ ದಾನೆ ಫುಲ್ ವೈರಲ್ ದಾನೆ यांचे फोटो जड्ज येऊन गेलो रोटरींत कुकिंग कॉम्पिटिशन जड्ज येऊन गेलो ಪತ್ರೊಡ ಭಾರಿ ತರಲು स्कूल ಅಂತ मी ವೈಸ್ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಟೆಂತ್ದಲ್ಲಿ ಫಂಕ್ಷನ್ बेतनी स्कूल या म्हणजे इनर चे फोटो ते काल विनय प्रसाद वय कल्ले ते मिटलं ते अपर्णा गावलं ते आम्हा सायलेंट आहे पुत्तरमचे फंक्शन असं ओके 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 हे पूर्ण इनर क्लबचे फोटो पूर्ण बायकांत असत वुमेन्स डे सेलिब्रेशन या फोटो कृषी मेहनचे परवांचो विवेकानंद कॉलेज यांत तुमच्या मेन एक क्षण उंटला तुम्ही होऊन दे हे माझे दैजी ओल्डचे कोस्टल शॉप फस्टचे ऑडिशनचे फोटो ते परत सेकंड राऊंड तुम्ही सिलेक्शन होऊन कुकिंग झालं परत तो फोटो हे माझी फॅमिली फोटो यांचे तरलेले इंक अनन्या यांचे अमूल्य ते माझे हजबंड शांताराम नायक हे माझी फॅमिली वयली मामी तिचे नाव कसं नाही मामीचे विशालाक्षी ती बायला अनंत वय बटाट्यांचे वय कल्ले नेक्स्ट माझे बहीण तातावदरले प्रताप आणि दिव्यान ते माझे भाऊ कोणी मी गम्मा माझी खायलंत ही चौघदाना माझी होणी पुरच बायकांच्यात फॅमिली तुमची होऊन दे लायक होते फोटोज आणि पोरा आज आशा नायक हिने आमच्या ओट्टी येऊन त्यांचे एक कृषी जीवन त्यांचे एक रांदपाचे जीवन कला काय असतात त्या आणि त्यांचे समाजमुखी कार्यक्रमाचे अस्तित्वाचे वरू लायक माहीत दिलेंसा एक लायक रांदपाचे कला ಗೊತ್ತಸल्या मनशास बुक सोलसवे ಗೊತ್ತसा म्हणून सांगूचे एक सांगणे असा असेंत आशा तुम्हास तुमच्या जीवनांत लायक एक जय गावून दे म्हणून सांगून प्रतिबिंब ತಂಡ तुम्हास बरे मागता धन्यवाद इतने वेळेला बोलवे अवकाशदल्ल्यास विश्व कोंकणी केंद्राने प्रतिबिंब तांडास माझे धन्यवाद वीक्षकांनो तुम्ही सगळ्यांनी आमच्या टिकते वेळ सर या संवाद ओटा सल्यास तुम्हाला पूर्ण मस्त आभार